म्हणजे अक्षरशः रात्रभर रडणं, कान दुखायचे, सारखी सर्दी खोकला व्हायचा. त्रासाने वैतागून मी देवाकडे एकच प्रार्थना करायचे, देवा माझं तर जाऊ दे, पण निदान मला तेवढी शक्ती दे की मी निदान दुसऱ्याला तरी बरं करू शकेल. फक्त डॉक्टर बनायचे आणि लोकांना बरं करायचं म्हणजे उद्देश हा एवढाच होता. तर पहिल्या वर्षी मी त्या सरांकडून 1 वर्ष ती ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर माझं जे 10-15 वर्षापासून जे मी आजारपणात होते ते अचानक माझा आजार पूर्ण बरा झाला. सेवा जी आपण म्हणतो त्या सेवेमध्ये फक्त एक उच्च वर्गाला टार्गेट करणं आणि त्यांनाच त्या फॅसिलिटी देणं तसं न करता सर्व धर्म सर्व भाव जसं आपण म्हणतो तसं सर्व वर्ग समभाव, बरोबर, तर सगळ्या वर्गाला ह्या सिस्टीमचं नॉलेज कळलं पाहिजे आणि अगदी तिथल्या वर्गाला सुद्धा जर होमिओपॅथीने फरक पडतोय तर का नाही ते सुद्धा निश्चितच घेणार. म्हणजे माइंड म्हणजे मन जर चांगलं असेल तर पूर्ण शरीर चांगलं असेल. ते तर मला फास्ट बरं व्हायचंय. तर मग मी त्यांना म्हणते बघा जेवण तुम्ही बनवता, तुम्हाला जेवण बनवायला 2 तास लागतात, जेवण जेवायला किती वेळ लागतात बरं? 10 ते 15 मिनिटं. बरोबर. नमस्कार, आजच्या आपल्या या शो मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर योगिता भिरुड यांच्याशी. मॅडम, तुमचं आमच्या शो मध्ये खूप खूप स्वागत आहे. योगिता मॅडम यांना 17 वर्षाचा अनुभव आहे. त्या स्वतःही होमिओपॅथी डॉक्टर आहेत आणि माइंड वेल होमिओपॅथीच्या त्या संस्थापिका सुद्धा आहेत. त्यांचा होमिओपॅथी, योग न्यूट्रिशन आणि योग थेरपी यांचा एकात्मिक विकास साधून त्या सर्वांगीण उपचार त्या करतात. चला तर त्यांच्या या प्रवासामध्ये आपणही थोडंसं डोकावून पाहूया. मॅडम, तुमचं आमच्या शो मध्ये खूप खूप स्वागत आहे. मॅडम, काय सांगाल, तुम्ही होमिओपॅथीकडे कसा वळलात? म्हणजे आपला हा प्रवास तुम्ही आमच्याशी शेअर करू शकाल? सर्वप्रथम धन्यवाद. प्रायश्य एज्यूतर्फे मला तुम्ही या पॉडकास्ट मध्ये इन्व्हाइट केलं त्यासाठी तुमचं मनपूर्वक धन्यवाद. थँक्यू. प्रवासाकडे जर आपण आता होमिओपॅथीकडे बघितलं तर फार पूर्वीपासून भारतामध्ये ऑलरेडी म्हणजे तुम्हाला एखाद्या क्षेत्रामध्ये फार आवड आहे आणि मग तुम्ही त्या क्षेत्राचं शिक्षण घेतात अशी संख्या निश्चितच कमी आहे. मी सुद्धा त्याला काही फार अपवाद नाही. तर जसं मी म्हणजे 12वीचं शिक्षण झाल्यानंतर जे काही माझे त्यावेळेसचे जे काही त्या परिस्थितीनुसार जे आपली पारिवारिक परिस्थिती असते तर फार मेहनतीने घरात कामं करून मग अभ्यासाकडे वळून आणि घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण करून म्हणजे अगदी शाळेचा डब्बा सुद्धा स्वतः बनवायची वेळ त्यावेळी होती. तर ते करून मी मेडिकल शिक्षण घेतलेलं आहे. तर त्यामुळे त्यावेळेस जी मला संधी उपलब्ध होती तर त्या क्षेत्रामध्ये मी होमिओपॅथीकडे आले. लहानपणापासून माझं जे जीवन आहे ते मी स्वतः फार आजारी असायचे. म्हणजे माझं आजारपण जवळजवळ हे 10वी-11वी पर्यंत वेगवेगळ्या डॉक्टरांकडे फिरणं आणि म्हणजे अक्षरशः रात्रभर रडणं, कान दुखायचे, सारखी सर्दी खोकला व्हायचा. तर त्या परिस्थितीमध्ये आई वडिलांनी हवे ते डॉक्टर अगदी कानांच्या स्पेशालिस्ट पासून सगळे डॉक्टर मुंबईमधले तरी पालथे घातले. पण त्यामध्ये उपचार हा मला मिळत नव्हता आणि कुठेतरी नंतर त्रासाने वैतागून मी देवाकडे एकच प्रार्थना करायचे, देवा माझं तर जाऊ दे, पण निदान मला तेवढी शक्ती दे की मी निदान दुसऱ्याला तरी बरं करू शकेल. तर त्या त्रासामधून माझ्या या प्रार्थनेचा जन्म झाला आणि मग देवावरती विश्वास की बाबा आपल्याला डॉक्टरच बनायचं आहे. आणि 5वी-6वी पासूनच मी नेहमी म्हणायचे मला डॉक्टर बनायचं आहे. कोणता डॉक्टर तेवढी काही त्यावेळेस कल्पना नव्हती आणि तेवढं अवेअरनेस म्हणा किंवा तेवढं वेगवेगळी पुस्तकं अगदी सहजरित्या उपलब्ध नव्हती. जसं आत्ताच्या युगामध्ये जे आपण इझिली गुगल बाबाला आपण सर्च करून विचारत असतो किंवा आता नवीन चॅट जीपीटी म्हणा, तर त्यामध्ये जे काही आपण आता सहजतेने जे विचारू शकतो हे पूर्वी नव्हतं. बरोबर. तर त्या परिस्थितीतून अगदी माझं म्हणजे मेडिकल एज्युकेशन जे झालं तर माझ्या वडिलांचं नेहमी एक म्हणणं असायचं, मी पैसा भरून तुला शिकवणार नाही, तू मेहनती आहेस, आतापर्यंत तू जे काही आपल्या परिस्थितीतून केलं आहेस ते मेहनतीने केलं आहे, त्यामुळे तुला जे काही माझ्या परिस्थितीनुसार जे काही तुला मी शिक्षण जे जमेल ते मी तुला देऊ शकतो. तर निश्चितच त्यावेळेस मला होमिओपॅथीमध्ये ऍडमिशन ही सहजतेने मिळाली आणि ते घेताना मला होमिओपॅथी काय आहे ह्याची अजिबात कल्पना सुद्धा नव्हती. फक्त डॉक्टर बनायचे आणि लोकांना बरं करायचं म्हणजे उद्देश हा एवढाच होता.
तर त्यानंतर जेव्हा मी कॉलेजमध्ये गेले त्यानंतर मला म्हणजे खरं माझा हा संघर्षाचा प्रवास चालू झाला. अच्छा. जे काही भारतामध्ये सध्या परिस्थिती आहे म्हणजे होमिओपॅथीमध्ये लोकांना आधी पूर्वी प्रचलित नव्हती, बरोबर. फार कमी लोकांना याची माहिती होती. परत ही औषधं काय करतात किंवा कशा पद्धतीने ही तुम्हाला बरं करतात, म्हणजे इथपासून लोकांना सांगण्यापासून मग पुढे ट्रीटमेंट देणं आणि त्यामध्ये स्थैर्यता मिळवणं, तर इथपासून तो प्रवास सुरू झाला. तर पहिले वर्ष अगदी कन्फ्युजन मध्येच होतं की नक्की आपण ऍडमिशन तर घेतलीये पण आपण नक्की काय करणार आहोत. तर माझ्या कॉलेजचे जे एक शिक्षक आहेत ते स्वतःहून मला म्हणाले, आधी तू स्वतःवर उपचार कर. अच्छा. आणि तुला जे काही त्रास आहे आधी तू त्याच्यावरती तुला काय रिझल्ट मिळतो आहे किंवा काय परिणाम दिसतो आहे तो तू बघ आणि मग तू तुझा विश्वास त्याच्यावरती बनवायला सुरुवात कर. तर त्यानंतर माझ्या कॉलेजचेच एक सर आहेत, मी अहमदनगर मधून शिक्षण घेतलेलं आहे आणि माझी जी इंटर्नशिप आहे ती मुंबईच्या विले पार्ले कॉलेजमध्ये झाली. तर पहिल्या वर्षी मी त्या सरांकडून 1 वर्ष ती ट्रीटमेंट घेतली आणि त्यानंतर माझं जे 10-15 वर्षापासून जे मी आजारपणात होते ते अचानक माझा आजार पूर्ण बरा झाला. आजतागयत मला त्यानंतर जे 17 वर्ष झाले मी एकदा सुद्धा त्या पद्धतीने आजारी पडले नाही. खूप छान, खूप छान मॅडम. म्हणजे हे माझ्या सरांची कृपा. म्हणजे त्यांच्याकडे मी जवळजवळ 1 वर्ष ते औषधोपचार मी केला. अच्छा. तर त्यानंतर माझा या क्षेत्राकडे थोड्याफार प्रमाणात विश्वास बसत गेला आणि मग त्यानंतर माझे वडील पण फार म्हणजे त्या दरम्यान आजारी होते. त्यांचं पण एकदम बैठी जीवनशैली म्हणा किंवा व्यायामाविषयी त्यांनाही एवढी आवड नव्हती किंवा खाण्यापिण्यामध्ये त्यांचे पथ्य काही नसायचे. तर त्या पद्धतीने त्यांना 2003च्या सुमारे हार्ट अटॅक आला. म्हणजे त्या सिच्युएशन मध्ये त्यांना डायबिटीस होता, बीपी होता, नंतर त्यांना ब्रेन स्ट्रोक सुद्धा आला. तेव्हा मी कॉलेजच्या 2ऱ्या का 3ऱ्या वर्षाला मी होते. आणि त्या सिच्युएशन मध्ये जेव्हा त्यांचं नंतर ऑपरेशन झालं त्यानंतर वडिलांना योग करा म्हणून ही सल्ला कोणीतरी दिला असावा. आणि मी जेव्हा जेव्हा सुट्टीचे घरी जायचे 2 महिन्यासाठी तेव्हा तेव्हा आमच्याकडे टीव्हीवरती बाबा रामदेव असायचे. म्हणजे बाबा रामदेव आणि माझे बाबा असे ते दोघांचं ते तिथे सांगड चाललेली असायची. आणि ते करता करता किंवा त्यांचं जे प्रवचन म्हणा किंवा ते चॅनल म्हणा ते ऐकता ऐकता एक मला सुद्धा आनंद यायचा. तसं मी फार पूर्वीपासून स्पोर्टी आहे, म्हणजे फार खेळणारी आणि खेळाडू वृत्ती ही माझ्याकडे लहानपणापासून आहे. म्हणजे मी लहानपणी पण कबड्डी, बॅडमिंटन अशा स्पोर्ट्स मध्ये मी नेहमी पहिल्या स्थानावर असायचे. अच्छा. तर ते करता करता मी तिथे वडिलांसोबतच योगासनं चालू केली. म्हणजे मला जेवढं जमतंय आणि टीव्हीवर बघून जे जे मला करता येतंय. तर 2004 पासून माझा हा सुट्टीचा प्रोग्राम असायचा. कारण कॉलेजमध्ये गेल्यावरती हॉस्टेलमध्ये तसं काही तेव्हा फार एवढ्या सोयी नव्हत्या आणि मेडिकल शिक्षण करता करता तुम्हाला ह्यात अजून वेळ काढणं शक्यच नाही. म्हणजे हे खूप कठीण पडतं की तुमची पुस्तकं एवढी मोठी असतात, तुम्ही दिवस रात्र अभ्यास करत असतात. बरोबर. तर हा माझा ठरलेला सुट्टीचा प्रोग्राम असायचा. अच्छा. मग त्यामध्ये हळूहळू शरीर माझं म्हणजे स्ट्रेंथ जी म्हणतात की एक ती बनत गेली आणि मला त्याची आवड निर्माण झाली. मग त्यानंतर थोडस जिमचं एक वेळ लागलं की सगळे जिमला जातात तर आपण सुद्धा जिमला जायला सुरुवात करावी. पण ती करता करता म्हणजे मला योगासनामध्ये जे जास्त फायदे दिसून यायचे ते मला यामध्ये एवढे दिसून नाही यायचे. आणि यामध्ये जिम मध्ये मी थकायचे दुसऱ्या दिवशी, त्यामुळे मला जायची थोडीशी इच्छा नाही व्हायची. तेच योगामध्ये मी जेव्हा प्रयत्न करायचे तेव्हा मला दुसऱ्या दिवशी पण अगदी आवडीने योग करावासा वाटायचा. म्हणजे योगाची जी आसनं आहेत ती करावीशी वाटायची. तर ते करता करता अगदी माझ्या शरीरामध्ये पण जिथे जिथे जडत्व निर्माण झालं होतं किंवा जे काही जॉईंट्स आहेत ते थोडेसे जे स्टिफ झाले होते ते हळूहळू ओपन व्हायला सुरू झाले. आणि मला दिवसामध्ये प्रचंड शक्तीचा अनुभव यायचा की मी थकत नाहीये. अरे वा. म्हणजे मला काम करताना कुठल्याही प्रमाणामध्ये थकवा तयार होत नाहीये. बरोबर. तर जेव्हा मी होमिओपॅथीमध्ये हा प्रवास चालू केला आणि होमिओपॅथी मधलं मी शिक्षण जेव्हा चालू केलं, म्हणजे अहमदनगरला होमिओपॅथिक प्रॅक्टिस एवढी करायला मिळाली नाही. कारण गावामध्ये जर तुम्ही बघितलं तर अगदी सिटी लेवलला माझं कॉलेज होतं तिथे, पण तरी फार कमी डॉक्टर होमिओपॅथिक प्रॅक्टिस करणारे होते आणि कॉलेजमध्ये तो तेवढा स्कोप नव्हता. म्हणून मग मी
फायनल इयरला खूप चांगले मार्क मिळवून मी महाराष्ट्रात 3री सुद्धा आले. खूप छान, खूप छान. आणि मग नंतर मी मुंबईमधलं कॉलेज निवडलं, कारण मुंबईच्या कॉलेजमध्ये दिवसाला 100 ते 200 पेशंट तुम्हाला होमिओपॅथीचे बघायला मिळतात. हो. तर त्यामुळे त्या कॉलेजला ऍडमिशन मिळणं ही माझी पहिली प्रायोरिटी बनली. आणि मग तिथे गेल्यानंतर मी बघितलं की अरे इथे तर भरपूर लोक होमिओपॅथीला येत आहेत. आणि वेगवेगळ्या केसेस जेव्हा आपण बघतोय तेव्हा अगदी जे आजार कुठे बरे होत नाहीये ते सुद्धा होमिओपॅथी तुम्हाला मुळापासून बरे करायला मदत करते. अगदी काही केसेसमध्ये तर सर्जरी सुद्धा करावी लागत नाही, म्हणजे मेडिसिननीच तिथे कामं होऊन जातात. लोकांना ह्याची माहिती ही आता कोविडच्या नंतर जास्त कळायला सुरुवात झालेली आहे. त्याआधी अगदी जेव्हा मी सुरुवातीला क्लिनिक चालू केलं तेव्हा क्लिनिकच्या बाहेरूनच मला लोक विचारायचे तुम्ही इंजेक्शन देणार का? तर मी त्यांना सांगायची नाही, मी इंजेक्शन देत नाही, माझ्याकडे ना या छोट्याशा पांढऱ्या साबुदाण्याच्या गोळ्या मिळतात, तुम्ही त्या घेऊन बघा तुम्हाला काय फरक वाटतोय. आणि जर तुम्हाला खूप चांगला फरक वाटला तर मग तुम्ही माझ्याकडे पुढे औषधं चालू करा. तर लोकांना असं वाटतं की होमिओपॅथी फार स्लो आहे, म्हणजे ही फार हळू काम करणारी पद्धत आहे. पण असं काही नाहीये. जेव्हा तुम्ही 104 ताप घेऊन येतात तेव्हा तो ताप सुद्धा तुमचा 2 दिवसात बरा केला जातो आणि होमिओपॅथीने तुम्ही तितक्याच झटकन पद्धतीने बरे होतात. म्हणजे ही जी गोष्ट आहे ही मी जेव्हा क्लिनिक चालू केलं होतं तेव्हा माझा एरिया जो होता तो एकदम असं काही सिटी मधला लक्झरी एरिया नव्हता. तर त्यामुळे तिथल्या लोकांना ह्या गोष्टीची कल्पना, म्हणजे जिथे इंजेक्शन ही प्रायोरिटी आहे आणि इंजेक्शन दिल्यानेच माझे ताप बरा होतो, म्हणजे ही संकल्पना जिथे होती तिथपासून माझी सुरुवात झाली. त्यामुळे अॅक्यूट सारख्या गोष्टींमध्ये होमिओपॅथी पहिले कशी काम करून दाखवायची, तर तिथे झटपट रिझल्ट पेशंटला कसा द्यावा, तर ह्या गोष्टीची माझी सुरुवात झाली. आणि मग तिथून अगदी तुम्ही पॅरासिटामॉलची गोळी सुद्धा न देता तुम्ही 104 ताप हा 2 दिवसात कसा बरा करून दाखवतात, म्हणजे ही सुरुवात माझी त्या प्रवासापासून चालू झाली. आणि मग जसं म्हणतात की सगळ्यात कोणत्याही वर्गामध्ये जो खालचा वर्ग जो असतो त्या वर्गाला तुम्ही जेव्हा फार वरती नेतात तो वर्गच तुमचं अर्ध काम करायला सुरुवात करतो. म्हणजे आपण जी सेवा जी आपण म्हणतो त्या सेवेमध्ये फक्त एक उच्च वर्गाला टार्गेट करणं आणि त्यांनाच त्या फॅसिलिटी देणं तसं न करता सर्व धर्म सर्व भाव जसं आपण म्हणतो तसं सर्व वर्ग समभाव, बरोबर, तर सगळ्या वर्गाला ह्या सिस्टीमचं नॉलेज कळलं पाहिजे. आणि अगदी तिथल्या वर्गाला सुद्धा जर होमिओपॅथीने फरक पडतोय तर का नाही, ते सुद्धा निश्चितच घेणार. आणि मग तिथून हा प्रवास जो चालू झाला त्यामध्ये माझे स्वतःचं पण त्यातलं जो विश्वास आहे तो वाढत गेला. तर कॉलेजच्या नंतर पण मी जेव्हा होमिओपॅथीकडे वळलेत आणि सुरुवात केली तेव्हा सगळ्यात पहिले मला काही त्रास असला तर पहिले मी होमिओपॅथिक औषधच घेणार. म्हणजे ही सुरुवात झाली की आई म्हणायची की अगं तू अजूनही बरी होत नाहीये, तू जा जवळच्या डॉक्टरकडे, आपल्या फॅमिली डॉक्टरकडे, तुला गोळ्या आणि इंजेक्शन देते, एखादा अँटीबायोटिक घे आणि पटकन बरी होशील. हे काय अशी तू 1-2 दिवस झाले अजून तू अंथरुणातच आहेस. मी म्हणायचे नाही, मी होमिओपॅथीच घेणार आणि मी त्यानेच बरी होणार. तर असं करता करता माझा पहिले स्वतःवरती विश्वास आणि मग त्यानंतर मी हळूहळू माझ्या जीवनात बघायला गेले की आता तर मी फार कमी आजारी पडते. म्हणजे आता माझं आजारपण हे बरंच कमी झालेलं आहे आणि मला जे जुने आजार होते ते आता बरेचसे होतच नाहीत. तर जवळजवळ माझ्या घरातल्या ज्या म्हणजे गोळ्या असायच्या त्या गोळ्या विकत मेडिकल मधून जाऊन घेणं हे प्रमाण अक्षरशः नाहीच झालं. बरोबर आहे. मला एक विचारायचं मॅडम की आता जसं मगाशी तुम्ही बोललात की लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की आपल्याला बरं नसलं पटकन पॅरासिटामॉल घ्यावी किंवा म्हणजे लवकरात लवकर बरं व्हावं. मग ह्या सगळ्यातून तुमचा होमिओपॅथीकडे जो दृष्टिकोन आहे तो कसा आहे? म्हणजे आता कसं आहे ना त्याच्यामध्ये की व्यक्तीला वाटतं की मला लक्षण येतोय, म्हणजे मला ताप आलाय किंवा मला कातडीवरती काही खाज आली आहे किंवा काही झालं आहे, उलट्या होत आहेत, जुलाब होत आहेत, अशा परिस्थितीमध्ये पेशंटला वाटत असतं की माझं हे लक्षण आहे ना हे 5 ते 6 तासामध्ये एकदम पूर्ण गेलं पाहिजे. मला उलट्या होत आहेत तर ह्या एकदम आत्ताच्या आता बंद झाल्या पाहिजे, नाहीतर जो 102 ताप आलेला आहे हा 4-5 तासामध्ये हा 98 वर येऊन बसला पाहिजे. म्हणजे ते जेव्हा झालं तेव्हा मी पूर्ण बरं झालो.
हो. म्हणजे अशी ही आपल्या इथे एक समजूत आहे की लक्षण गेलं म्हणजे आजार बरा झाला. तर होमिओपॅथीमध्ये ही मान्यता नाहीये. होमिओपॅथीचं नेहमी कारण हे मूळ कारण बरं करणं आणि मुळापासून उपचार करणं. तर मूळ बरं झालं तर तुमचं लक्षण हे आपोआप बरं होतं. बरोबर. मग त्यामध्ये तुम्हाला ताप आला आहे तर तुम्ही जर आतून तुमची इम्युनिटी वाढवली, तुमची प्रतिकार शक्ती वाढवली, तर ताप आहे तर तुमचा मित्र आहे, तो तर तुम्हाला दाखवतोय की काहीतरी शरीरात गडबड आहे म्हणून मी आलोय. तर मग शरीरातली गडबड जेव्हा तुम्ही बरी करतात तेव्हा तापासारखं लक्षण हे तुमचं बरं होणं आणि तुमची प्रतिकार शक्ती जेव्हा चांगली होते तेव्हा अजून पुढच्या आजाराची निर्मिती सुद्धा थांबणं हा दृष्टिकोन सुद्धा होमिओपॅथीमध्ये येतो. तर होमिओपॅथीमध्ये उपचारात्मक आणि प्रतिबंधात्मक म्हणजे या दोन्ही गोष्टींचा जो समाविष्टपणा आहे हा होमिओपॅथीमध्ये इन्क्लुडेड आहे. म्हणजे हा सर्व म्हणजे पूर्णपणे उपचार सुद्धा बरे होत आहेत आणि नवीन आजाराची निर्मिती होऊ नये किंवा वारंवार तोच आजार पुढे होऊ नये हा सुद्धा होमिओपॅथीचा समावेश ह्याच्यामध्ये होतो. म्हणजे ह्या दृष्टीने जर लोकांना यातलं ज्ञान प्राप्त झालं की सगळ्यात पहिले माझ्याकडे पहिला ऑप्शन काय आहे, पहिला पर्याय काय आहे, तर सर्वात पहिले पर्याय हा मी नेहमी होमिओपॅथी निवडावा आणि मग ह्यात काही झालं नाही तर मग मी काही इमर्जन्सी गोष्टींकडे वळावं. तर लोकांना जो आता अवेअरनेस म्हणजे आधी नव्हता तो आता थोड्याफार प्रमाणात येत आहे. कधी कधी त्यांचा विश्वास त्यामध्येही डळमळतो आणि ते परत थोडंसं जुन्या गोष्टींकडे जातात. जसं आता मी म्हणते की कोणत्या गोष्टीला इमर्जन्सी आहे, म्हणजे मला जर तुम्ही विचारलं की इमर्जन्सी आपण कशामध्ये म्हणावी, तर इमर्जन्सीला मी म्हटलं की एकतर मी जागच्या जागी चक्कर येऊन पडते, नाहीतर दुसरी गोष्ट फार अगदी माझ्या अंगावरती कुठे भाजलं आहे आणि मला तातडीने उपचाराची गरज आहे, फार अगदी छातीमध्ये खूप दुखतं आहे किंवा पोटामध्ये इतकं दुखतं आहे की मी गडाबडा खाली लोळते, माझ्याने ते दुखणं असह्यच होत आहे, त्यानंतर कुठेतरी ऍक्सिडेंट झाला आहे आणि रक्त वाहत आहे शरीरातून, ते रक्त ताबडतोब थांबवलं गेलं पाहिजे, किंवा कुठेतरी लागलं आहे आणि फ्रॅक्चर झालंय, मी चालूच शकत नाही, अशा काही ज्या गोष्टी आहेत किंवा अगदी ब्रेन स्ट्रोक म्हणा किंवा अगदी ज्या इमर्जन्सी मध्ये ज्या गोष्टी जातात, खरं तर त्या गोष्टींमध्ये पहिले उपचार हा ॲलोपॅथीचा असला पाहिजे आणि तिथे पहिले पेशंटनी त्या गोष्टीसाठी धाव घेतली पाहिजे. पण आपण काय केलेलं आहे, आपण रोजच्या गोष्टींसाठी पण त्या औषधांचा वापर सर्रास चालू केलेला आहे. बऱ्याच वेळेस डॉक्टर तुम्हाला 2 दिवसाचं औषध लिहून देतात पण त्याने तुमचं पेन थांबलं म्हणून पेशंट 2-2, 3-3 महिने सहज घ्यायला चालू करतो. किंवा तुम्ही म्हणतात मी वर्षभरातून 2च वेळा अँटीबायोटिक घेतलं होतं, माझी फ्रिक्वेन्सी जास्त नव्हती, पण ते घेतल्यानंतर सुद्धा तुमची प्रतिकार शक्ती जास्त पटीने कमी होते. तर तुम्ही पहिले तर तुमची पहिले इमर्जन्सी काय आहे जीवनामध्ये हे मी ओळखलं पाहिजे. जसं दिवसातून आता मला जर 20 कामं असतील तर आजचं शेड्यूल जर आज माझं खूप टाईट आहे, मला 20च्या 20 तर कामं जमणार नाही, तर मी काय करणार, त्या कामांना मी पहिले प्रायोरिटी देणार. माझं सगळ्यात पहिले महत्वाचं काम कोणतं, पहिले मी आधी ते पूर्ण करणार, मग त्याच्यानंतर थोडं कमी महत्वाचं, मग त्याच्यानंतर थोडं कमी महत्वाचं, असं करत करत मी त्या 20 कामांना मी प्रायोरिटी वाईज पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि त्यातलं एखादं राहिलं तर मग राहिलं, मला त्याविषयी जास्त दुःख वाटून घ्यायची गरज नाही. तसं आपल्या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तसंच आहे. म्हणजे जे प्रायोरिटी आहे, इमर्जन्सी काय आहे ती आधी ओळखावी आणि जिथे इमर्जन्सी नाही आहे तिथे अशा औषधांचा वापर करावा ज्या औषधांनी तुमची प्रतिकार शक्ती वाढेल आणि तुम्ही मूळ रोगाच्या मूळ कारणापासून तुम्ही कसं बरे व्हाल आणि तुम्ही वारंवार कसे आजारी नाही पडणार, अशी औषधं जर तुम्हाला मिळाली तर नक्कीच आपण त्याला चमत्कार म्हणू. आणि जेव्हा मी डॉक्टरकडे जाण्याचं जेव्हा उद्दिष्ट माझं असेल तर उद्दिष्ट माझं हेच असेल की मी सारखं आजारी पडू नये म्हणून मी तुमच्याकडे येते. बरोबर. तर या उद्दिष्टाने म्हणजे होमिओपॅथी ही एक अत्यंत छान उपचारात्मक पद्धती आहे की जी तुम्हाला त्या ध्येयापर्यंत नेण्यासाठी निश्चितच मदत करू शकते. आता त्यासाठी तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टरला जेव्हा तुम्ही फॅमिली डॉक्टर बनवाल हे तेव्हाच तुम्हाला शक्य आहे. तुम्ही कधीतरी तिथे जाऊन जर तुम्ही म्हणालात माझा फक्त हा एवढाच आजार आहे, हा एवढाच बरा करा, तर तिथे तुम्हाला हा अप्रोच मिळणार नाही. जसं मी म्हणते की जीवन माझं हे फक्त काही 1-2 वर्षापूर्वी नसतं, जन्म झाल्यापासून अगदी माझा जन्म शेवटचा होईपर्यंत माझा जीवनाचा प्रवास असतो. तसं होमिओपॅथी पण ते पण तसंच आहे की तुम्ही जर त्या प्रवासामध्ये राहाल तर तुम्हाला तसा त्याचा परिणाम दिसून येईल. बरोबर. मॅडम, तुम्ही होमिओपॅथी बरोबर योग थेरपीला सुद्धा खूप विशेष महत्व देतात, मग हे एकत्रीकरण कसं काय करतात? म्हणजे
खूप छान प्रश्न आहे हा. म्हणजे जनरली आयुर्वेदासोबत योग जोडलं जातं, अच्छा. पण मी होमिओपॅथी सोबत जोडलंय. हो. म्हणजे मला तरी असं जास्त वाटतं की होमिओपॅथी आणि योग जे शास्त्र आहे तर या दोघांची सांगड जरा जास्त प्रमाणात आहे. खरं बघायला गेलं तर योग हा एक षडदर्शनाचा भाग आहे. म्हणजे जो भारतीय दर्शन आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये सांख्य येतं, योग येतं, पूर्व मीमांसा, उत्तर मीमांसा, न्यायशास्त्र हे येतं, आणि असे हे 6 षडदर्शन आपले आहेत. तर ह्याच्यामध्ये आयुर्वेद येत नाही. आयुर्वेदिक हा एक उपचार पद्धती, ही पूर्ण एक वेगळी पद्धती आहे. अच्छा. पण योगाचा जो कन्सेप्ट आहे हा म्हणजे बॅलन्स, सगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स, संतुलन. म्हणजे आपला योग म्हणजे जोडणं, कोणाशी जोडणं, तर आपला आणि परमात्म्याचे जोड करणं, किंवा उपचारात्मक पण तुम्ही शरीर आणि मनाची सांगड घालणं. मग ते करताना तुम्हाला समभाव, म्हणजे तुमच्या विचारांमध्ये पण समता आली पाहिजे. कुठेही तुमचे विचार वर खाली न होणं, किंवा तुमच्या प्रत्येक जे काही तुम्ही आसन करतायत त्या आसनांमध्ये पण बॅलन्स या गोष्टीचं असलं पाहिजे. कुठेही एखादी गोष्ट अति असू नये, कुठेही एखादी गोष्ट कमी असू नये. अगदी आहार सुद्धा तुम्ही योग शास्त्रानुसार म्हटला तर तो मॉडरेशन म्हणजे बॅलन्स मध्ये असावा. तर कुठेतरी ह्या कन्सेप्टला होमिओपॅथी पण खूप साम्यता देते. म्हणजे होमिओपॅथीमध्ये पण आहाराविषयी फार असं, म्हणजे आम्ही त्याला एक पुस्तक आहे जे ऑर्गॅनॉन ऑफ मेडिसिन आम्ही म्हणतो, म्हणजे आमच्यासाठी ती भगवद्गीताच आहे. त्यातला एक एक जो अफोरिझम म्हणतो आम्ही त्याला, म्हणजे सूत्रासारखा, तो आमच्यासाठी एक एक अफोरिझम हा आम्हाला गाईड करण्यासारखा आहे की हे असंच्या असंच करायचंय, म्हणजे किंवा हे अशा पद्धतीनेच करायचं. जसं आपण भगवद्गीतेमधला एक श्लोक बघतो त्या पद्धतीने. तर त्यामध्ये तुम्ही आहाराचं अगदी असं फार वर्गीकरण नाही केलंय की तुम्ही हा पदार्थ खाऊ नये, तुम्ही हाच का खावा, किंवा अगदी म्हणजे तुम्ही न्यूट्रिशियस खाल्लं पाहिजे. तुम्ही साहजिकच आहे की ज्या पदार्थामध्ये तुमच्या शरीरासाठी लागणारे चांगले घटक आहेत ते तुम्ही खाल्लं पाहिजे. खाण्यायोग्य आहार असला पाहिजे, म्हणजे काही खाऊन चालणार नाही. पण संतुलन हा होमिओपॅथीमध्ये हा खूप महत्वाचा शब्द आहे की मॉडरेशन. तुमचा आहार कसा असावा, तर तो सुद्धा अति नसावा, कमी नसावा. म्हणजे या गोष्टीला होमिओपॅथी फार प्राधान्य देते. परत होमिओपॅथीमध्ये शरीर आणि मन या दोन्ही गोष्टींवर औषधं चालतात, फक्त शरीरावर नाही. तर होमिओपॅथिक औषधं ही मनावर सुद्धा काम करतात. त्यामुळे मी माझ्या क्लिनिकचं नाव सुद्धा माइंडवेल ह्या शब्दापासून आले. म्हणजे माइंड म्हणजे मन जर चांगलं असेल तर पूर्ण शरीर चांगलं असेल. ही कन्सेप्ट घेऊन मी माइंडवेलचं नाव आणि माइंडवेलचा लोगो सुद्धा माझा जर तुम्ही बघितला तर तो तसंच आहे, शरीर आहे आणि एका बाजूला मन आहे. तर या विचाराने मी तो माझा प्रवास चालू केला. आणि योगाची आवड जी माझी निर्माण झाली होती, मग मी विचार केला की आपण ह्यामध्ये अजून शिक्षण घ्यावं. म्हणजे आधी तर जसं मी म्हटलं, बाबा रामदेव आणि माझे बाबा, तर हे दोघांना मी बघून जे करायचे. मग त्यानंतर मी योगशास्त्रामध्ये शिक्षण घेतलं. ते शिक्षण घेता घेता आमचे गुरु, म्हणजे सर आहे जे माझे गुरु आहेत, ते नेहमी मला सांगायचे की पहिले स्वतःच्या शरीराचा अभ्यास करायचा, आणि मग तो अभ्यास आला की तुम्ही दुसऱ्याला काहीतरी सांगू शकता. नाही तर तुम्ही कोणाला सांगतायत आणि तुम्हाला तुमच्या शरीराचा अभ्यासच नाहीये. तर त्यामध्ये हे योगशास्त्रामध्ये मी स्वतः आसन करून प्रत्येक आसनाची एखादी पोझिशन, ते आपल्याला कसं फायदेशीर आहे, कोणत्या कोणत्या आजारांमध्ये ते आपल्याला बरं करू शकतं. आणि जी होमिओपॅथिक औषधं आहेत ती तर शरीराच्या आतून आहेत. म्हणजे होमिओपॅथीचा अजून एक छान तुम्हाला भाग सांगते की कुठेही बाहेरून तुम्हाला काहीच करायचं नाहीये. बरोबर. ना तुम्हाला बाहेरून कोणतं क्रीम लावायचं आहे, ना कोणतं तेल लावायचं आहे, ना तुम्हाला बाहेरून कोणती थेरपी करायची आहे. तर होमिओपॅथी ही पूर्णपणे इंटरनल सिस्टीम आहे. म्हणजे जे काही गोळ्या आहेत त्या तुमच्या पूर्णपणे शरीरामध्ये जिभेद्वारे विरघळून त्या शरीरामध्ये काम करतात, आणि मग तो फरक आपल्याला दिसायला चालू होतो. आणि योग थेरपी जी आहे, ही योग थेरपी जी आपण म्हणतो बाह्य अंग आणि अंतर अंग. बाह्य अंगामध्ये तुमचं यम, नियम, आसन आणि प्राणायाम येतात. म्हणजे यम नियम मध्ये तुमचं वागणं कसं असावं, तुमच्या नियमामध्ये तुमचा दिवस कसा असावा, आसनांमध्ये तुमच्या शरीरामध्ये तुमचं पॉश्चर कसं असावं, बसण्याची उठण्याची क्रिया कशी असावी, आणि प्राणायामामध्ये तुमची श्वसनाची क्रिया कशी असावी. हा बहिरंगाचा योगाचा भाग येतो. आणि मग अंतरंग म्हणजे मग तुम्ही प्रत्याहार, म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये जे तुम्ही फार मन
गुंतवून ठेवलेलं आहे, त्या मनापासून तुम्ही कसं मुक्तता घेऊ शकता, तिथे तुमचा प्रत्याहार, मग त्या मनावरती कंट्रोल कसा आणायचा किंवा कसं प्रयत्न करून धारणा ध्यान पर्यंत जायचं. समाधी तर फार लांबची गोष्ट, पण उपचारात्मक आपण अगदी धारणा ध्यान पर्यंत आपण येऊ शकतो. आणि तिथे सुद्धा मानसिक पातळीवरती जे मनोविकार आहेत, म्हणजे शरीर विकार तर झालेच वरती आसनांमध्ये बहिरंगामध्ये, तर मनोविकारांमध्ये सुद्धा आपण योग शास्त्राचा वापर करून तिथे सुद्धा छान उपचार देऊ शकतो. तर आतून शरीरामध्ये द्यायला माझ्याकडे होमिओपॅथी आहे आणि बाहेरून काम करण्यासाठी योग थेरपी आहे. अशा दोन्ही गोष्टींची सांगड मी तिथे ती घालायला सुरुवात केली. आणि खूप छान मी माझ्या 17 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये इतक्या वेगवेगळ्या केसेसमध्ये या दोन्ही गोष्टींचा वापर करून मी बऱ्याच पेशंटला आज छान प्रकारे रिझल्ट देऊ शकते. आणि तेव्हा आपण जे म्हणतो ना की जे इंटिग्रेटेड आता हल्ली फार अप्रोच चालू झालेला आहे, की जसं आपण म्हणतो की कोणतीही पद्धत ही पूर्ण पद्धत नाहीये. जसं मेडिकल क्षेत्रामध्ये पण आपण एकाच पॅथीने सगळंच बरं होऊ शकतो असं आपण म्हणू शकत नाही. जसं आता होमिओपॅथीचे सुद्धा काही ड्रॉबॅक आहेत, की मी म्हटलं की फ्रॅक्चर असेल तर तिथे तुम्हाला इमर्जन्सीमध्ये तुम्हाला ऑर्थोपेडिक डॉक्टरकडे जाऊन प्लास्टर करावं लागेल, किंवा वेळ आली तर ऑपरेशन सुद्धा करून तुम्हाला ते जॉईंट करावं लागेल. तसं होमिओपॅथीचं त्या केसमध्ये इमर्जन्सीमध्ये लिमिटेशन्स आहेत. तर आपल्याकडे जी आपली स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ आपण नेहमी घेऊन आपण समोरच्याला काय देऊ शकतो. आणि शेवटी बघा, पेशंटला बरं होण्याशी महत्व आहे. तुम्ही कोणत्या मार्गाने करतायत, आपण चुकीचा मार्ग तर अवलंबत नाहीच आहोत, पण तुम्ही कोणत्या मार्गाने पेशंटला बरं करतायत, तर उद्दिष्ट पेशंट बरा होणं हे शेवटचं उद्दिष्ट आपलं नेहमी असलं पाहिजे. तर या उद्देशाने मी योग थेरपी त्याच्यामध्ये ऍड केलं. आणि सुरुवात माझी ही आधी योग आसन शिकवण्यापासून झाली, कारण आम्हाला नेहमी माझे गुरु म्हणायचे, तुला कोणत्याही गोष्टीला थेरपीला देण्याच्या आधी तुला आधी ते शिकवता तर आलं पाहिजे. तर डॉक्टर हा असा व्यक्ती असतो की त्याला अगदी रिसेप्शनिस्टचं पण काम आलं पाहिजे, त्याला नर्सचं पण काम आलं पाहिजे, त्याला सगळं काम आलं पाहिजे, आणि मग तो कन्सल्टंट. म्हणजे नुसतंच बसून लिहायचं नाहीये, गरज पडली तर तुम्हाला ते सांगायचं पण आहे, दाखवायचं पण आहे. आणि जशी वेळ असेल त्या वेळेमध्ये तुम्हाला सगळं काम निभावून तुम्हाला ते पेशंट बरा होणं हे तुमचं शेवटचं उद्दिष्ट आधी असलं पाहिजे. मॅडम, तुम्ही सांगितलं की तुमचं एक एकात्मिक मॉडेल आहे, जसं की होमिओपॅथी आहे, त्यानंतर योग थेरपी आहे, मग यामध्ये एक न्यूट्रिशन पण येतं. मग ह्या न्यूट्रिशनचा कसा सहभाग असणार आहे? न्यूट्रिशन मध्ये मी सुरुवातीला मी कधी जास्त आहारावरती भर नव्हता केला प्रॅक्टिसमध्ये, पण नंतर मी बघायला गेले की आहारामध्ये ना लोक फार प्रश्नामध्ये असतात. बरोबर, कोणता आहार घ्यायला पाहिजे. कारण न्यूजपेपर मध्ये दिलं असतं उठल्यावर सकाळी हे खाऊ नका, हे तुमच्यासाठी चांगलं नाही. मग कधीतरी कोणत्या डॉक्टरने सांगितलं असतं रात्री झोपतानाच्या वेळेला हे खाऊ नका, हे चांगलं नाही. किंवा एखाद्या पदार्थाला इतकं हायलाइट केलेलं असतं की असं दाखवलं जातं की या पदार्थामध्ये भरपूर न्यूट्रिशन आहे आणि या पदार्थाचा वापर तुम्ही सारखा करत राहिला तर तुम्हाला हे मिळत राहतं. आणि त्या पद्धतीने लोक दिवसाला खूप कन्फ्युजन मध्ये आहेत की नक्की मी काय आहार घ्यावा आणि काय नाही घ्यावा. तर हा प्रश्न नेहमी मला सुद्धा पडायचा की एवढ्या प्रकारे जर आता हे कंटेंट आजकाल खूप इझिली अवेलेबल आहे ना, की इझिली तुम्हाला कुठेही टाकलं तर तुम्हाला हे सगळं मिळायला सुरुवात होतं. पण आहार हा नेहमी वैयक्तिक असतो. म्हणजे मी जर एखाद्याला आहार देते तर तो सगळ्याचा सगळा आहार दुसऱ्या व्यक्तीला हा कधीच सुटेबल नाहीये. त्या व्यक्तीची रोजची जीवनशैली, म्हणजे त्याच्या नोकरीचा वेळ, त्याच्या कामाचा वेळ, किंवा त्याच्या उठण्याचा वेळ, त्याच्या घरातल्या किंवा तो ज्या भागात राहतो त्या भागामधला कोणतं पदार्थ इझिली अवेलेबल आहे, किंवा त्याचा जन्म कोणत्या भागामध्ये झालेला आहे आणि त्याचं लहानपणापासूनचं आहारामध्ये कोणत्या पदार्थांचं समाविष्ट आहे, म्हणजे इथपासून आहाराची गोष्ट ही चालू होते. म्हणजे अगदी तुम्ही कोकणातल्या व्यक्तीला सांगितलं की तू भात खाऊ नकोस, मग कितीही डायबिटीस असला आणि भात खाऊ नको तर तो व्यक्ती कसा जेवणार? त्याला भात खाण्याची इच्छा होणारच, कारण त्याने जन्मापासून भाताचं प्रमाण हे जास्त आहे. किंवा अगदी तुम्ही साऊथच्या व्यक्तीला म्हटलं की तू रोज कॉफी पिऊ नको,
कॉफीने तुला भरपूर त्रास होतो, तर तिकडे तर कॉफीचं प्रमाण त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये असतं. किंवा नारळ म्हणा, नारळाने तुमचं कोलेस्ट्रॉल वाढतं, तर तुम्ही नारळ कमी करा. तिथे नारळच येतात, तर त्यांच्या प्रत्येक पदार्थामध्ये नारळ हा असणारच आहे. मग अशा केसमध्ये आहारामध्ये मी लोकांमध्ये फार कन्फ्युजन बघायला गेले. आणि मग परत मी म्हणजे मला ती सवयच होती की काही बघा, आपलं बुद्धी तर काही कम्प्युटर नाहीये. तुम्ही कितीही वर्षाचा अनुभव असला तरी डॉक्टरांना रोजचं वाचन लागतंच. तर त्या पद्धतीने मी परत परत माझी पुस्तकं उघडायची. आपली जी भगवद्गीता आहे होमिओपॅथीची, ती परत उघडायला चालू कर. आहाराचं काय वर्गीकरण दिलं आहे, तर मला प्रत्येक ठिकाणी भेटायचं की मॉडरेशन, बॅलन्स हाच जीवनाचा नियम आहे. नंतर योग शिकले. योगमध्ये वेगवेगळ्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे की आहार कसा असावा, तर मिता आहार सारखा तुमचा आहार असावा. मिता आहार म्हणजे अगेन बॅलन्स आहार. त्या आहारामध्ये कोणत्याही पदार्थाचा अतिरेक नसावा, कोणत्याही पदार्थाचा कमीपणा पण नसावा, की हे अन्न अजिबात चांगलं नाही आणि हे अन्न खूप प्रमाणात चांगलं आहे, म्हणजे हे सुद्धा नसावं. तर त्या पद्धतीने योगामध्ये जसं आपण म्हणतो की सात्विक फूड जे आहे, म्हणजे पहिली गोष्ट तर सगळ्यात पहिले आहाराची बेसिक संकल्पना येते की मी कसं खाल्लं पाहिजे किंवा खाण्यायोग्य जेवण असलं पाहिजे. आणि निश्चितच आपण अगदी म्हणजे गावातल्या भागाकडेही जर तुम्ही बघितलं तर ताजं मिळालेलं जेवण, ताजी भाजी, ताजं घरात बनवलेलं जेवण, म्हणजे पौष्टिक जेवण तुम्ही त्याला म्हणाल. तर या पद्धतीने लोकांना मग त्याविषयी आधी समजावून सांगणं की तुम्ही जास्त त्यावरती विश्लेषण न करता गोष्टी सोप्या करायला घ्या. कारण गोष्टी जेवढ्या सोप्या असतात तेवढी आहारामध्ये सहजता निर्माण होते. आणि मग तो आहार दिल्यानंतर किंवा तो थोडासा बदल केल्यानंतर मी अजून बघितलं की अरे, अजून रिझल्ट आपल्याला छान येतोय. म्हणजे पेशंटच्या आजारामध्ये म्हणा किंवा पेशंटच्या रोजच्या रुटीनमध्ये त्याला अगदी एनर्जेटिक वाटतंय, ताजेतवानं वाटायला सुरुवात होते. मग आहार हा अगदी महत्वाचा आहे. आणि त्यासोबतच आहारावरती आपलं लक्ष जर आपण दिलं किंवा लोकांना थोडंसं एक ज्ञानामध्ये जर भर टाकायला सुरुवात केली तर बाकीचं पुढचं पेशंट स्वतःहून करतो, कारण त्याची मनापासून बरं होण्याची इच्छा तीव्र असते. बरोबर. आणि त्यामध्ये पण असे छोटे छोटे बदल द्यायचे की जे त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये त्याला मदत करू शकतात, की जे सहजतेने तो करू शकतो. म्हणजे फार अगदी तुम्ही त्याला डाएट सारखे जर नाव दिलं की हे असंच पाहिजे, तर व्यक्तीला ते शक्य नाही. मग ती सहजगता कशी आणायची, मग त्यामध्ये परत अजून प्रवास चालू झाला. आणि बोलू आपण या विषयावर अजून डिटेल, कारण खूप मोठा टॉपिक आहे हा. अच्छा मॅडम, या एकात्मिक पद्धतीमध्ये एखादा यशस्वी झालेला एखादा रुग्ण आहे, त्याचा काही अनुभव सांगू शकाल, शेअर करू शकाल आमच्या बरोबर? निश्चितच. आता तुम्हाला काही उदाहरणं देते. म्हणजे काही पेशंट्स आहेत, वयस्कर बरेच पेशंट्स असतात, तर त्यांना सांधेदुखी म्हणा किंवा पाठदुखी आणि त्यासोबत त्यांना अजून दुसरे वेगवेगळे आजार पण असतात. अगदी बद्धकोष्ठता म्हणा किंवा जीवनशैलीमध्ये जे काही तुम्ही कधी बघितलं असेल की लहानपणी जेवढं आपण शरीराची हालचाल करतो ती हळूहळू मोठेपणी आपण कमी करायला सुरुवात करतो. आणि त्या वयोमानानुसार प्रत्येक अवयवाची शिथिलता झालेली असते, त्यामुळे कुठे ना कुठे प्रत्येक अवयव काम करायचं पण कमी करतं. मग वेगवेगळ्या आजारांची निर्मिती सुद्धा झालेली दिसते. मग या केसमध्ये होमिओपॅथिक औषधं चालू ठेवायची. म्हणजे त्या परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचा पहिली गोष्ट तर जो आजार ऑलरेडी आहे तो आजार वाढू नये, आणि जो आजार आपल्याला कमी करता येतोय तो आजार औषधाच्या उपचाराने कमी करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे जास्तीत जास्त पेशंट तिथे बेटर असणार, ह्या दोन संकल्पना तिथे सुरू होतात. आणि त्या दृष्टीने होमिओपॅथी कधी कधी ही ॲलोपॅथी सोबत सुद्धा पूरक ठरते. म्हणजे अगदी डायबिटीस असेल तर तिथे तुम्हाला डायबिटीसच्या गोळ्या तुम्हाला बंद ठेवून चालत नाही, तिथे तुम्हाला ॲलोपॅथिक सोबत होमिओपॅथी देणं गरजेचं बनतं. मग त्या केसमध्ये पेशंटला स्पॉन्डिलायटिस पण आहे किंवा पेशंटला बॅक पेन पण आहे, बसून बसून त्याच्या पाठीच्या मणक्याचा आकार बदललेला आहे, किंवा अगदी तुम्ही सायटिका म्हणा, पायाची खालपर्यंत सूज आलेली आहे. मग अशा केसमध्ये जर तुम्ही योग थेरपी दिली सोबत, त्यांना तुम्ही त्यांचं कोणती मसल कुठे काम करते आणि थोडासा बदल केल्याने हा आजार पूर्णपणे रिव्हर्स होऊ शकतो, याचं थोडंसं ज्ञान आपण बघितलं तर काही स्पॉन्डिलायटिसच्या केसेस ह्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या दिसतात. मग तिथे अगदी योग थेरपी सुद्धा आपण त्या पेशंटला मदत केली तर थेरपीमध्ये कसं असतं, थेरपीमध्ये क्लास सारखा वर्ग नसतो.
तिथे त्या व्यक्तीच्या शरीराच्या आणि आजाराच्या माहितीनुसार अभ्यास करून एक ठराविक आसन ठराविक पद्धतीने त्या व्यक्तीकडून करून घेणं आणि ठराविक गोष्टींनी म्हणजे मदत करून त्या व्यक्तीला आणि एक डिझाईन प्लॅन देऊन त्या व्यक्तीला त्या बऱ्या होण्याच्या मार्गापर्यंत नेणं. अच्छा. म्हणजे हा इथपर्यंत प्रवास चालतो. मग त्यामध्ये मी सुरुवात केली की माझ्याकडे जर ते ज्ञान आता आलेलं आहे आणि मी ऑलरेडी जर डॉक्टर आहे, माझ्या समोर पेशंट पण आहे, तर तिथल्या तिथे मला होमिओपॅथी सोबत मला तिथे योग थेरपी पण द्यायची आहे. म्हणजे मला दुसरीकडे कुठे जायची गरजच नाहीये. माझ्यासमोर तिथेच पेशंट आहे आणि जर आपल्याकडे ज्ञान आहे तर आपण ते ज्ञान शेअर केल्यानेच वाढतं. कधी कधी मी पण जेव्हा वेगवेगळ्या केसेस बघणार आणि कुठेतरी मला वाटतंय की हे केल्याने बरं नाही होते, तर तेव्हा मी अजून काहीतरी दुसरा विचार करायला घेणार. असं करत करत माझं 1.5 वर्षामध्ये त्यातला अनुभव सुद्धा हा 1.5 ते 2 वर्षामध्ये हा वाढत गेला. आणि त्या काही केसेसमध्ये मी बघितलं की जेव्हा पेशंटला अगदी एक व्यक्ती आहेत माझ्याकडे, त्यांचा माझ्या स्वतःच्या पण युट्यूबवर त्यांनी व्हिडिओ टाकलेला आहे की त्यांना म्हणजे अजिबातच जिना चढता येत नव्हता, गाडीवर बसता येत नव्हतं, पाय थोडासा जरी वर केला किंवा खुर्चीवर बसायला गेलेत, उठताना सुद्धा त्यांना प्रचंड कळ लागायची. पण त्यांचा एक्सरे नॉर्मल होता, त्यांचा MRI स्कॅन नॉर्मल होता, म्हणजे तिथे काही त्यांना झालेलं नाहीये. ते ऑर्थोपेडिक कडे पण गेल्यानंतर सांगायचं की अहो आतमध्ये तर तुम्हाला काहीच नाहीये, हे सगळं तुमचं नॉर्मल आहे. मग जेव्हा मी त्यांची ट्रीटमेंट चालू केली, म्हटलं पहिले तर तुम्हाला पेन आहे तर मला ऑब्व्हियसली तुम्हाला औषधं तर लागणार. तिथे होमिओपॅथिक औषधं मी चालू केली, म्हणजे माझी पेन मॅनेजमेंट तिथे चालू झाली. त्यानंतर मी प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी पण होमिओपॅथी औषधांवर भर दिला आणि सोबत मी त्यांना योग थेरपी चालू केली. मग योग थेरपीमध्ये मी त्यांना अगदी कोणतं पोझिशन तुम्हाला जमत नाहीये, मग ही जमत नाहीये तर ही अशा पद्धतीने करा, हे करताना उशीचा आधार घेऊन करा किंवा हे करताना भिंतीचा आधार घेऊन करा. आणि मग त्यानंतर एक प्लॅन डिझाईन केला की 1 आठवड्यानंतर आपल्याला काय प्रोग्रेस दिसते, 15 दिवसानंतर आपल्याला काय प्रोग्रेस दिसते, मग 20 दिवसानंतर प्रोग्रेस दिसते तर अजून काय बदल करायचा आहे. असं करत करत तो प्लॅन डिझाईन केल्यानंतर 3 ते 6 महिन्यानंतर त्या पेशंटला आता अजिबातच पेन नाहीये. म्हणजे त्या व्यक्तीने त्या पेशंटने मला एक छान व्हिडिओ स्वतःहून बनवून दिला की मॅडम मी नक्की बाकीच्यांना सांगणार, कारण मला एवढं होतं की काहीच नाहीये तर हे नक्की काय दुखतंय आणि हे बरं का नाही होत आहे. तर आता मी याच्यातून पूर्ण बरं झालेलो आहे. आणि पहिले जे पेशंट अगदी चेहऱ्यावर वेगवेगळे हावभाव करून यायचा, आता तो पेशंट एकदम आनंदात असतो. तर हा एक माझा हा पहिला अनुभव एक सांगते. आता दुसरा अनुभव अजून एक सांगते की पेशंटला थायरॉइड आहे. थायरॉइडसाठी पण थायरॉइड हा प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ऑलरेडी 3-4 वर्षापासून थायरॉइडची गोळी सुद्धा चालू आहे. ती गोळी घेतल्याने काय होतं, वाढलेला थायरॉइड कमी होतो, नॉर्मल मध्ये येतो. त्यानंतरही ती गोळी सातत्याने चालू असते. ती गोळी सातत्याने चालू असल्यावर जो थायरॉइड कमी झालेला असतो तो अजून कमी व्हायला सुरुवात होतो. सो इव्हेंच्युअली हायपोथायरॉइड हळूहळू हायपर थायरॉइड बनत जातं आणि गोळी मात्र पेशंटची सुटत नाही. आणि त्यामध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर वजनामध्ये पेशंटला काही फार फरक झालेला नसतो. तिथे आपल्याला परत व्यायामच द्यावा लागतो किंवा परत आपल्याला आहारच द्यावा लागतो. मग अशा केसमध्ये होमिओपॅथीमध्ये थायरॉइडसाठी खूप छान उपचार आहेत आणि होमिओपॅथीमध्ये ते उपचार पूर्णपणे बरे सुद्धा होतात. आता पेशंटला जसं जसं याचा अवेअरनेस येणार तसं तसं व्यक्ती ह्या गोष्टीकडे वळून थायरॉइडसाठी सुद्धा होमिओपॅथी छान प्रकारे काम करते. तर आपण होमिओपॅथीचा उपचार सुरुवात करावा हे पेशंटला जेव्हा कळतं तेव्हा पेशंट छान प्रकारे फॉलोअप देतो. आणि त्या केसमध्ये ओबेसिटी जी आहे, आता औषधांनी तुम्ही कसं वजन कमी कराल, बरोबर, कुठेतरी पेशंटला परत व्यायाम आलाच, आहार पण आला. मग त्या केसमध्ये जेव्हा तुम्ही योग थेरपी देतात आणि योगा थेरपीने जेव्हा तुम्ही वजन कमी करायला घेतात, तर मी पहिलेच म्हटलं की तुम्ही जिम मध्ये गेल्यावर तरी तुम्हाला थकवा वाटतो, तुम्ही योगासनं केल्यावर तुम्हाला थकवा नाही वाटत, तुम्हाला एनर्जेटिक वाटतं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला आनंदाने योगासने करावीशी वाटतात. तर ओबेसिटीचा पेशंट काय होतो ना, इथे योगासनं केल्याने तो थकत नाही, त्याला दुसऱ्या दिवशी पण जाऊन व्यायाम करावंसं वाटतं. भले त्याने ते योग आसनाला व्यायामासारखं बघू देत, पण उद्दिष्ट काय आहे, पेशंट बरं करणं. पेशंटला काय वाटतंय ती वेगळी गोष्ट आहे. तुम्हाला फरक दिसणं हे
आमचं कर्तव्य आहे आणि ते माझं काम आहे. तर त्या पद्धतीने थायरॉइडच्या त्या पेशंटमध्ये तिथे योगासनं चालू केली आणि सिग्निफिकंट ओबेसिटीवरती तुम्हाला छान फरक दिसायला सुरुवात झाला. म्हणजे जी ओबेसिटी स्टबर्न झालेली ती हालतच नाहीये. हे ते करून सुद्धा वजन कमी होत नाहीये, जिथे योगासनाने मदत होते. आता योगासनाने फार रॅपिड प्रमाणात वेट लॉस होत नाही. वजन कमी करायचं तर माणसाला वाटतं की माझं वजन बाबा हे ते 2-3 महिन्यातच 4-5 किलो कमी झालं पाहिजे. पण योगासनं तुम्हाला सस्टेनेबल वेट लॉस देतात. म्हणजे दर महिन्याला 1 किलो, दर महिन्याला 1 ते 1.5 किलो असं करत करत तुमच्या प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढते. प्रत्येक अवयव हा उत्तेजित होतो, त्याला जास्तीत जास्त प्रमाणात ऑक्सिजन रक्तपुरवठा सुरुवात होते आणि जे बरं हो न हो म्हणजे प्रतिबंधात्मक म्हणतो की पुढचा आजार न होण्यासाठी सुद्धा तिथे काम चालू होतं आणि जो आजार आहे तो सुद्धा बरं व्हायला काम चालू होतं. तर आतून औषध बरं करण्यासाठी आणि बाहेरून काही लक्षणं कंट्रोल करण्यासाठी आणि त्या दोघांच्या दृष्टिकोनामध्ये अगदी मनावर सुद्धा कंट्रोल आणि मन सुद्धा बॅलन्स ठेवण्यासाठी योग उपचार छान काम करतो. बरोबर. म्हणजे अगदी मनाचं आपण म्हणतो की दिवसभरात आपल्याला असंख्य विचार येतात, तर तिथे सुद्धा तुम्हाला योग थेरपी मदत करते आणि होमिओपॅथी पण मदत करते. म्हणजे दोन्ही गोष्टांची ती इतकी साम्यता दिसून येते. तर त्यामुळे मी हे एकत्र करून असे काही उदाहरणांमध्ये मी छान रिझल्ट बघते. अगदी कॅन्सरच्या केसेसमध्ये पण तुम्ही बघता तर तिथे सुद्धा ॲलोपॅथीच्या ट्रीटमेंट सोबत होमिओपॅथी ही तुमची प्रतिकार शक्ती बरी करायला मदत करते आणि त्यानुसार जर तुम्ही योग थेरपी दिली तर तिथे तुमचा प्राणवायू, तुमची ऊर्जा शक्ती आणि दिवसभर जे तुम्हाला निगेटिव्ह वाटत असतं, कॅन्सर हा शब्द म्हटल्यावरच पेशंटला घाबरायला होतं, तर तिथे तुम्हाला जे योगाचे जे काही माध्यम आहेत ते तुमच्या मनाची शक्ती सुद्धा बरी करायला मदत करतात. म्हणजे एक पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये यायला स्टार्ट होते. आणि त्यातल्या त्यात आहाराची सांगड, जसं मी म्हटलं की त्या वैयक्तिक व्यक्तीचं रुटीन, तो कुठल्या भागातला आहे, त्याचं लहानपणापासून खाणं काय आहे, कोणता आजार आहे, तिथे आहाराची जर सांगड घातली तर हे त्रिसूत्र जे आहे ते खूप छान प्रकारे पेशंट मध्ये काम करतं. बरोबर. जसं आता अनेक लोक असं विचारतात की ॲलोपॅथी चांगली आहे आपल्याला, म्हणजे जसं तुम्ही असं म्हटलं की लोकांना तात्काळ रिझल्ट हा हवा असतो. मग आपली ही जी पारंपरिक पद्धत आहे, आपली जी पद्धत आहे ही पारंपरिक उपचारांपेक्षा वेगळी कशी आहे? पारंपरिक जर तुम्ही बघायला गेलं तर तसं फार म्हणजे जुनी पद्धत भारतामध्ये जी आपण म्हणतो सगळ्यात पहिले तर आयुर्वेदिक होती. म्हणजे सुश्रुत आणि तिथपासून जे आपले ऋषी मुनी वगैरे होतो, तर पारंपरिक मध्ये तर खरं आपण त्याला जोडलं पाहिजे. पण जसं वेस्टर्नायझेशन आणि अर्बनायझेशन आलं तिथून पारंपरिक प्रचलित शब्द हा जास्त ॲलोपॅथीकडे झाला आणि अगदी प्रत्येक घराघरामध्ये तुम्हाला आजकाल ते म्हणजे त्या सिस्टीमच्या गोळ्या तुम्हाला दिसतात. अगदी तुम्ही नॉर्मल डॉक्टरकडे पण जर बघायला गेलात तर तिथे तुम्हाला पेशंटची संख्या भरभरून दिसते. तर मी नेहमी म्हणजे माझा हा वैयक्तिक अनुभव सांगते की म्हणजे जेव्हा आपण ती औषधं रुटीन मध्ये दैनंदिन जीवनात जेव्हा आपण सारखी वापरायला लागतो तेव्हा पेशंटला कळतं की कुठेतरी ना हे सारखं वापरून आपले साईड इफेक्ट्स वाढत आहेत. म्हणजे एक आजार बरं करण्याच्या ऐवजी आपण दुसरा आजार लावून घेतोय. नवीन आपण गिफ्ट मध्ये आपल्याला तो फ्री मध्ये मिळतोय. तर जेव्हा म्हणजे होमिओपॅथीचा उगम सुद्धा ह्या गोष्टींनीच झाला की जे होमिओपॅथीचे जे जनक आहेत, सॅम्युअल हॅनिमन नाव आहे त्यांचं, ते स्वतः ॲलोपॅथिक डॉक्टर होते आणि ते स्वतः त्या पद्धतीने पेशंटला बरे करायचे. पण ते बरे करता करता त्यांच्या लक्षात आलं की पेशंट बरे होत नाहीयेत. म्हणजे एकच व्यक्ती माझ्याकडे सारखा आजार घेऊन येतोय आणि कुठेतरी माझ्या मनाला ते खातंय की मी बरं नाही करू शकत आहे. तर जे मी बरं करू शकत नाहीये ते मला पुढे करायचं नाहीये असं करत त्यांनी ती प्रॅक्टिस सोडून दिली आणि त्यानंतर त्यांनी भाषांतर चालू केले. त्यांना बऱ्याच भाषांचं ज्ञान होतं, त्यांनी वेगवेगळ्या पुस्तकांचं भाषांतर चालू केलं. त्यामध्ये त्यांना काही गोष्टी आढळल्यात आणि त्यांना त्याच्यावरती रिसर्च करावासा वाटला. तो रिसर्च पण फार त्यांचा अनुभव मोठा आहे त्याच्यात आणि त्यानंतर होमिओपॅथीचा जन्म झाला. मग तिथे जेव्हा होमिओपॅथी त्यांनी द्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी बघितलं की बरेचसे आजार हे फार छान पद्धतीने पेशंटला बरे होत आहेत आणि पेशंट परत ते आजार घेऊन येत नाहीये. म्हणजे जेव्हा मी म्हणते की एखादा पेशंट माझ्या क्लिनिकमध्ये आला तर एक ठराविक काळापर्यंतच मला तो दिसला पाहिजे, त्यानंतर त्याने मला दुसऱ्या पेशंटला सांगावं
त्याला पाठवावं. तुम्ही आता बरे होऊन बरोबर. गेला पाहिजे हा. किंवा कधीतरी हसत मुखत तुम्ही फक्त डॉक्टरला भेटायला आले पाहिजे, हो. डॉक्टर कसे हो. आहात विचारायला. तर त्या उद्देशाने जेव्हा तुम्ही म्हणतात तर तेव्हा तुम्हाला होमिओपॅथी फारच छान त्या पद्धतीने काम करते. बरोबर. आणि मी म्हणेल की मग जसं मी म्हटलं की फॅमिली डॉक्टर सारखा जर तुम्ही ह्याला कन्सेप्ट धरलं तर तुम्ही अगदी ह्या पद्धतीने तुम्ही उलट हिला हळूहळू तुम्ही पारंपरिक करत जाल. बरोबर. का? कारण तुम्हाला दिसतंय की मी आजारापासून मुक्त जे मी म्हणतोय ती मुक्तता मला इथे भेटते बरोबर. आणि जास्तीत जास्त माझं आयुष्य वाढण्यावरती भर होतोय. तर असं हे त्रिसूत्री इथे तिन्ही ठिकाणी छान परफेक्ट अगदी बसतं आणि पेशंटला अगदी बोलतात ना जादू सारखं तिथे आपल्याला रिझल्ट बघायला मिळतात. बरोबर बरोबर. खूप छान. मॅडम, आरोग्य आणि कल्याणाबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल? ह्या गोष्टीमध्ये मी नेहमी एका गोष्टीवरती विश्वास ठेवते की जेव्हा आपण एखादी ट्रीटमेंट घेतो किंवा मी म्हणते हेल्थ म्हणजे काय आहे, तर ती एक प्रोसेस आहे, म्हणजे प्रक्रिया आहे ती. असं होत नाही की मी एकदा औषध घेतलंय आणि मी कायमचा त्याच्यामध्ये लगेच मुक्त झालो. तर त्या प्रोसेसमध्ये किंवा त्या प्रक्रियेमध्ये तुम्ही हळूहळू आरोग्याकडे वळायला चालू होता. बरोबर. तर जसं आता मी लहानपणापासून रोजच मी जेवण करते असं होत नाही ना, मी एकदाच जेवण केलं आणि माझं आरोग्य झालं. नाही. किंवा त्यामध्ये मी पेशंटला अजून एक छान नेहमी उदाहरण देत राहते. जेव्हा मला पेशंट म्हणतात की डॉक्टर मला ना फार लवकर बरं करा, म्हणजे मी असं ऐकलंय की होमिओपॅथी फार स्लो आहे, होमिओपॅथी फार हळू पद्धतीने काम करते, तर मला फास्ट बरं व्हायचंय. तर मग मी त्यांना म्हणते बघा, जेवण तुम्ही बनवता, तुम्हाला जेवण बनवायला 2 तास लागतात. जेवण जेवायला किती वेळ लागतात बरं? 10 ते 15 मिनिटं. बरोबर. मग त्यासाठी तुम्ही एवढं अख्खं जेवण कशाला बनवतात? रोजच मॅगी बनवा, ते 2 मिनिट नूडल आहेच, हो. ते बनवा आणि रोजच ते खा, तुमचं सगळं काम फास्ट होईल. तेव्हा पेशंटला कळतं अरे हे काय सांगताय, म्हणजे माझ्यासाठी आहार किती महत्वाचा आहे. आणि जर मी चांगलं न्यूट्रिशियस जेवण जर मी जेवलो तर उलट मी चांगलं बरं होतोय. तर मग तसंच औषधांमध्ये पण आहे, आरोग्यामध्ये पण आहे. तर आरोग्य जेव्हा आपण म्हणतो की पहिली गोष्ट तर आरोग्याचे बरेचसे भाग येतात, जसं तुमचे विचार पण आलेत, तुमचे विचार सुद्धा चांगले असावेत, हा पण आरोग्याचा भाग झाला. तुमची झोप चांगली असावी, हा पण आरोग्याचा भाग झाला. आहार चांगला असावा. परत विचारांमध्ये सकारात्मक विचार, नुसतेच विचार नाही, मी म्हणेल की सकारात्मक विचार असणं खूप गरजेचं आहे. तर ह्या प्रवासामध्ये तुम्हाला सारखं सारखं त्या गाडीला पटरीवर घेऊन आणणं. बरोबर. म्हणजे ही गाडी, कोणती गाडी? शरीराची आणि मनाची. हा, शरीर रूपी गाडी. या गाडीला सारखं सारखं पटरीवर आणायचंय. तर हा जीवन जसा एक प्रवास आहे तसा तुमचं आरोग्य हा एक प्रवास आहे. आणि जसं मी म्हटलं की होमिओपॅथिक डॉक्टरला तुम्ही फॅमिली फिजिशियन बनवलं तर हळूहळू तुमच्या एक एक अवयवाकडे आणि एक एक लेअरकडे तुम्ही बरे होण्याची प्रोसेस चालू करतात. तर तुमची कातडी वेगळी नाही, तुमचं लिव्हर वेगळं नाही, तुमची हाडं वेगळी नाहीत, अगदी तुमचे केस सुद्धा वेगळे नाहीत, तुमचे विचार वेगळे नाहीत, तुम्ही पूर्ण एकत्र आहात. तुमच्या पूर्ण शरीरामध्ये या सगळ्या गोष्टींचा समावेश आहे. मग तुमच्या औषधोपचार पद्धती वेगळ्या वेगळ्या कशा असतील? हा, इमर्जन्सीचा भाग सोडला, जसं मी म्हटलं की त्या भागात फ्रॅक्चर झालंय किंवा त्या भागात मला इमर्जन्सी आहे, तिथे मला तो स्पेशालिस्ट लागणार. पण मला तर उलट दैनंदिन जीवनामध्ये मला असा व्यक्ती लागेल जो सर्व गोष्टी समाविष्ट करतोय. आणि तो फक्त अवयवाकडे न बघता तो शरीरामध्ये पूर्ण वरपासून खालपर्यंत अगदी माझ्या मनापासून, विचारापासून, सगळ्या गोष्टींपासून मला आरोग्याकडे नेण्यासाठी मदत करतोय. म्हणजे अशा गोष्टींमध्ये आपण आरोग्य आणि ह्याची सांगड घालू शकतो. एक शरीराचं आरोग्य, मानसिक आरोग्य आणि तुमच्या जीवनाचा प्रवास. तर तुमचा फॉलोअप म्हणजे डॉक्टरकडे जेव्हा तुम्ही जाता तर अर्ध जास्त तर तुमचं काम फॉलोअप वर निर्भर असतं. बरोबर. तुम्ही माझ्याकडे एकदा किती वेळा येतात ते महत्वाचं नाही, पण तुम्ही माझ्याकडे प्रॉपर पूर्ण बरं होईपर्यंत जेव्हा तुम्ही माझ्याकडे तो प्रोसेस मध्ये जातायत तेव्हा मी तुम्हाला ते अगदी 100% नेण्यासाठी मदत करू शकते. बरोबर. जसं आपण म्हणतो जीवनामध्ये पण अनुभव हा एक आपला प्रवास आहे, तसं आरोग्याचा पण हा प्रवासच आहे. आणि अगदी तुमच्या वयाच्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्हाला नियम, आहार, औषधोपचारांचं सेवन, वेळेवर झोप, चांगले विचार हे पाळावेच लागतात. तेव्हा तुमचं आयुष्य वाढतं.
आणि ते आपण भारतासारख्या भागामध्ये तरी आपण निश्चितच बघतो की आपण असे बघतो गावागावांमध्ये काही बरेच आहेत व्यक्ती की जे खूप वर्ष जगतात आणि तुम्ही जेव्हा त्यांच्या पर्सनल जीवनाकडे बघाल तर त्यांच्या नियमांचं पालन, अगदी ते औषधं पण फार घेत नाही, जेवढे गरजेचे असतात तेवढे. म्हणजे मी यामध्ये उदाहरण देईल, माझ्याकडे काही वयस्कर पेशंट आहेत 94-98 असे एज. ह्या केसमध्ये पण होमिओपॅथी सारखी दुसरी सिस्टीमच नाही की जी तुम्हाला कमीत कमी त्रास न देता तुमच्या आयुष्याला कमी प्रमाणात आरामात बरं करते. म्हणजे जेव्हा औषधांचं पण प्रमाण कमी व्हायला चालू होतं तेव्हा तुमचे शरीर सुद्धा सुदृढ व्हायला स्टार्ट होतं. म्हणजे हा कन्सेप्ट इथूनच स्टार्ट होतो. आणि त्या मानाने मग होमिओपॅथीच्या छोट्याशा 3 आपल्या गोड गोळ्या ज्या घ्यायला सुद्धा सोप्या आहेत आणि पेशंटला ते घेताना त्रास सुद्धा काही होत नाहीये आणि म्हणजे फार छान प्रकारे काम करतात. आणि कितीही म्हटलं की पेशंट जे सांगतोय ना मी बरा झालो, तो अनुभव तुम्ही कुठेही कोणत्याही रिसर्च मध्ये टाकू शकत नाही. तो तुमचा वैयक्तिक अनुभव आहे. आणि समोरचा पेशंट जेव्हा सांगतोय तेव्हा होमिओपॅथीचं अर्ध काम हे तिकडेच होतं. म्हणजे होमिओपॅथी सिस्टीमला तुम्ही जर आता असं बघायला गेलं तर होमिओपॅथीचं साधं तुम्ही बघाल की कोणत्याही तेलाची सुद्धा ऍडव्हर्टाइजमेंट तुम्हाला टीव्हीवर दिसत नाही. म्हणजे तुम्ही कुठेही बघितलं तर कोणताही सेलिब्रिटी साध्या तेलाची सुद्धा ऍडव्हर्टाइज करत नाही. तरी सुद्धा होमिओपॅथी ही पूर्ण जगामध्ये 2ऱ्या नंबरवर आहे. आणि तेवढ्या प्रमाणात लोक त्या गोष्टीकडे जात आहेत. मग याची पब्लिसिटी कोण करतोय तर स्वतः पेशंट करतोय. बरोबर. म्हणजे जेव्हा स्वतः पेशंटच बरा होतोय आणि पेशंटच सांगतोय की अरे ह्या आजारासाठी तू ही उपचार पद्धती घे, तर त्या पद्धतीने तिथेच तुमचं अर्ध काम होतं. तुम्ही अगदी योगामध्ये पण बघाल तर योग पूर्वीपासून आहेत, पण तेव्हा फार कमी प्रमाणात लोकांना त्याचं ज्ञान होतं. आता आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी जसे आले आहेत आणि त्यांनी जसं योगाला प्रमोट केलं आहे तेव्हा आज देशाच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये आपण बघतो की योगाने किती गोष्टी बऱ्या होतात. आणि आपल्या स्वतःच्या देशामधून जे आपलं भारतीय मूळ आहे त्या मुळापासून जरच आपण आपलंच गोष्टीला जर प्राधान्य नाही दिलं तर दुसरे कोण देणार आहेत. तर तिथपासून ती सांगड घातली तर दोन्हींचं छान तुम्हाला रिझल्ट दिसायला स्टार्ट होतात. अगदीच. म्हणजे हे सगळे माझे अनुभव मी जे एवढ्या वर्षापासून बघत आलेले आहे आणि अजूनही माझे त्याच्या पुढे काम चालणारच आहे. तर त्या प्रोसेसमध्ये मी गेले आता 17 वर्षापासून काम करतेच आहे. आणि वेगवेगळे पेशंट्स बघितल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने त्याच्यामध्ये काम करणं मला ते एकदम आनंददायी वाटतं. खूप छान मॅडम. अगदी हे आमच्या प्रेक्षकांसाठी खूप मोलाचं मार्गदर्शन आहे. योगिता मॅडमचा हा जो प्रवास आहे हा खरंच खूप प्रेरणादायी आहे आणि आपण सगळ्यांनी ह्यातून नक्कीच काहीतरी शिकलं पाहिजे. मॅडम, हा जो एकात्मिक जो मॉडेल आहे म्हणजे न्यूट्रिशन, होमिओपॅथी आणि योग थेरपी ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी अशी मी अपेक्षा करते. आणि आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल मी धन्यवाद. आणि असेच जर तुम्हाला आणखी नवीन नवीन विषय जर बघायचे असतील, ऐकायचे असतील तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.